नवरात्री निमित्त कोकण सात लाईव्हचा खास शो तू चाल पुढं. बदललेली लाईफस्टाईल, वाढता स्ट्रेस, जॉब मधली रेस, या सगळ्यात आपला फिटनेस तेवढाच गरजेचा असतो. तुम्ही जॉबला असा किंवा गृहिणी, फिटनेस राखलाच पाहिजे असं सांगणाऱ्या फिटनेस ट्रेनर श्वेता गावडे. श्वेता गावडे यांचा फिटनेस ट्रेनर म्हणून प्रवास आपण पाहिलेलाच आहे किंवा जाणून घेणारच आहोत. मात्र त्या सोबतीनंच त्यांनी 70 पेक्षा जास्त मॅरेथॉन स्पर्धाही जिंकल्यात. आज आपण नवरात्र निमित्तानं खास शो मध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांचा फिटनेस मंत्र जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत कोकण सात लाईव्हच्या खास मुलाखतीत आणि नवरात्रीच्या देखील तुम्हाला शुभेच्छा. मॅडम, ॲथलीट म्हणून आपण कधीपासून कार्यरत आहात आणि या क्षेत्रातील आपला प्रवास नेमका कसा सुरू झाला? म्हणजे मोस्टली मी स्पोर्ट्स तर मला लहानपणापासूनच आवडतात, बट 7th स्टँडर्ड पासून मी प्रॉपर रनिंग स्टार्ट केली. 5th 6th स्टँडर्डला मी गावी शिकायची. ज्या 7th स्टँडर्डला मुंबईला आली, ज्या वर्षी मी मुंबईला आली त्याच वर्षी मी ऍडमिशन सुद्धा घेतलं नव्हतं, पण माझ्या मोठ्या मुलीसोबत मी स्कूलमध्ये गेली आणि सगळे असे खेळत होते. काही खो खो चालू आहे, कबड्डी चालू आहे, रनिंग चालू आहे आणि लिटरली मी पहिल्या दिवशी असा लॉंग कुर्ता घातलेला आणि काही लोक अशी रन करतात. मला असं वाटलं की जाऊन त्यांना विचारावं की नक्की त्यांची कोणती ट्रेनिंग चालू आहे. आणि मी त्यांना सहज विचारलं की तुम्ही कसली प्रॅक्टिस करताय. मग त्यांनी मला सांगितलं की आम्ही मॅरेथॉन वगैरे रन करतो. तेव्हा मला काही माहिती नव्हतं की मॅरेथॉन म्हणजे काय असतं. आणि असं मला बघून असं खूप आवडलं. तर मी त्यांना विचारलं की मी जॉईन करू शकते का. तर त्यांनी सांगितलं हा करू शकते. त्याच दिवशी मी असं फर्स्ट रन केले, ते माझं असं लॉंग कुर्ता, चप्पल आणि लेग, असं मला जाम आवडलं की मग मी ठरवलं की तेव्हापासून मी रेग्युलर ट्रेनिंगला जाणार. बरोबर. मग प्रोफेशनल मॅरेथॉन किंवा ट्रेनर म्हणून तुमची सुरुवात कशी झाली? 10वी नंतर मी राज वडगाव यांना भेटली. तर तेव्हा त्यांनी त्यांच्या अंडर मला ठेवून असं हळूहळू बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या की गेम कसं काय, म्हणजे प्रत्येक गोष्ट छोटी छोटी पोस्चर म्हणा, हे म्हणा, ते म्हणजे एकूण एक गोष्ट. तर हळूहळू मग त्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली की तू आज सेशन घे. तर हळूहळू ते सेशन घेता घेता कॉन्फिडन्स बिल्ड होऊन मग ते प्रोफेशनली ट्रेनर. आता तुम्ही पूर्ण वेळ या क्षेत्रात आहात, पण करिअरच्या संधी नेमके इथं काय असतात याविषयी काय सांगू शकाल? बऱ्याच गोष्टी आहेत. जसं की आजकाल तुम्ही पाहताय की बरीच लोक फिटनेस मध्ये आहेत सुद्धा, पण बरीच अशी लोक पण आहेत जी लोक फिटनेस कडे लक्षच देत नाही. तर बऱ्याच लोकांना पुढे जाऊन ती लोक जेव्हा त्यांचं एज 50 क्रॉस होतं ना, तेव्हा ती लोक फिटनेसच्या ह्या दृष्टीने बघतात की नाही आता फिट राहायला पाहिजे. मग तेव्हा अशा बऱ्याच लोकांना, त्या लोकांना तेव्हा काही माहिती नसतं. अशा वेळी त्या लोकांना आपली गरज पडते. अशा वेळी आपण ग्रुप ट्रेनिंग म्हणा, पर्सनल ट्रेनिंग म्हणा, या बऱ्याच अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटतात. मग आपला मॅरेथॉन मधला नेमका अनुभव कसा होता? म्हणजे 70 पेक्षा जास्त तुम्ही मॅरेथॉन स्पर्धाही जिंकलेल्या आहात, तर त्याबद्दल काय सांगा? ते असं आधीपासूनच सगळ्यांनाच आवडते की स्टेजवर आपण गेल्यावर आपल्यासाठी कोणीतरी टाळ्या वाजतात. त्याप्रकारे जसं सगळ्यात पहिले जेव्हा मी लहान होती तेव्हा लहान मुलांच्या गटात टॉप 10 रँक काढायचं. पहिली मॅरेथॉन तर मी ठरली आणि दुसरी मॅरेथॉन मी 10वी आली. ते लहान मुलांचे तेव्हा. आणि नंतर मग असं होतं ना, असं आपल्याला आवडायला लागतं रे, जिंकल्यावर खूप असं सगळेजण वावा म्हणतात, खूप शाबासी वगैरे देतात. तसं मग असं टॉप 3 मध्ये यायला लागली. मग तेव्हा ते असं जिंकता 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 ते अशी आवड इतकी निर्माण झाली की असं वाटलं की आता आपल्याला ट्रेनिंग करायची, काही झालं तरी जिंकायचं. ओके. पण आतापर्यंतची सर्वात तुमच्यासाठी चॅलेंजिंग ठरलेली स्पर्धा कुठली होती आणि त्यातले अनुभव आमच्याशी शेअर कराल का? मी टाटा लोणावळा अल्ट्रा केली 35 किलोमीटर. म्हणजे बरीच लोक करतात, बट कॉम्पिटिशन साठी मला थोडा टफ पडतं, कारण की आपल्याला जिंकायचं आहे आणि तो रूट खूप टफ आहे. कंटिन्यू लिटरली असं की एंडिंगला असं वाटेल की नाही, मला असं चालताना सुद्धा वाकून चालावं लागत होतं. म्हणजे असं वाटलं की नाही, मला नाहीच पळायचंय. असं वाटलं की सोडू बट तिथे जिंक. आणि मी रँकिंगला पण होती. पाठी असं पाठून कोणतरी आपल्याला ओव्हरटेक करेल ती सुद्धा भीती, पण जिंकायचं. पण सगळ्यात म्हणजे आतापर्यंतच्या इव्हेंट मध्ये सगळ्यात टफ इव्हेंट आहे.
पण आता तुम्ही जसं म्हटलात की तुमच्यासाठी तो इव्हेंट फार टफ होता, पण मॅरेथॉनमध्ये नेमकं काय कराव्या लागतात, काय काळजी घ्यावी लागते? कारण तुम्हाला एकतर दमायला होतं, थकायला होतं आणि त्यात असून तुम्हाला आपला स्टॅमिना कायम राखून चालत राहावं लागतं. मग अशासाठी जे आता मॅरेथॉनमध्ये येऊ इच्छितात किंवा काम करू इच्छितात अशांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल? जे नवीन आहेत त्यांनी बेसिकली खूप मिनिमम पासून सुरू करावं. कोणाचा दुसरा 21 करतोय म्हणून 20ला 21 करेन असं नाही. सुरुवात तुम्ही 5 किलोमीटर पासून करा आणि यात कंटिन्यू कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे. कारण की आपण अचानक किंवा एखादा इव्हेंट वगैरे करतो किंवा मोठं काही दुसऱ्याचं मूड करायला जातो तेव्हा इंजुरी वगैरे येऊन आपण मग इंजुरी वगैरे आली मग आपण हे होतंय ते होतं अशामुळे आपण रिटर्न मग त्या गोष्टी सोडतो. कंटिन्यू चालू ठेवण्यासाठी आपल्याला बेसिक पासून सुरू करून हळूहळू ऍडव्हान्स लेवलला जायला. बरोबर. पण जेव्हा तुम्ही मॅरेथॉन मध्ये धावत असता सगळे आपल्या पुढे जातात अशी पण कधी कधी सिच्युएशन असते, कधी कधी आपण पुढे असतो, तर जेव्हा पुढे असतो तर कधी मागे येण्याची पण भीती असते. मग त्यावेळी नेमके डोक्यात काय विचार सुरू असतात, त्यावेळी कॉन्सन्ट्रेट नेमकं कसं करावं लागतं? मोस्टली तरी कधी आम्ही ट्रेनिंग ज्या प्रकारे करतो ना, एखादा इव्हेंट आहे आम्ही असं प्री प्लॅन करतो की या इव्हेंट मध्ये माझा टार्गेट हा आहे तर मला या टार्गेटनुसार ती इव्हेंट कम्प्लीट करायचं आहे. पण कधी कधी असं होतं की आपण ना समोरचा पुढे जातो आपण त्याला जर आपली कपॅसिटी आहे तर कॉम्पिटिशनात आपण पुश करतो. पण कधी कधी असं होतं की आपल्याला माहिती असते की आपली ट्रेनिंग कुठपर्यंत झाली आहे तर त्या कॅपॅसिटीच्या म्हणजे नुसारच आपण त्याला कम्प्लीट करायचा प्रयत्न करावा. नाही तर असं होतं की आपण खूप जास्त पुश करतो स्वतःला आणि मग ती इव्हेंट आपण पूर्णही करू शकतो. आपल्याला ते गिव्ह अप करावं. तर त्याच्यापेक्षा आपण आपल्या ट्रेनिंगच्या हिसाबाने जातो. बरोबर. म्हणजे आपला जेवढा स्टॅमिना आहे, जेवढा आपली क्षमता आहे तेवढंच आपण त्यावर भर द्यावा. पण मॅडम आता तुम्ही म्हणजे तुमचं दिवसभराचं शेड्यूल फार टाईट असतं. म्हणजे आपण जेव्हा बोलत होतो मुलाखत घेण्यासाठी सुद्धा एकमेकांशी कॉन्टॅक्ट करत होतो तेव्हा सुद्धा या काही गोष्टी मला जाणवल्यात. पण तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते? म्हणजे फिटनेस ट्रेनर म्हणून तुम्ही काम करताय, अशा मॅरेथॉन स्पर्धांमध्ये काम करताय, कसा वेळ मॅनेज करताय आणि स्वतःला फिटनेस ठेवण्यासाठी किती वेळ देताय? मोस्टली माझं पहिलं सेशन मॉर्निंग 5:45 ला स्टार्ट होतं. तर बऱ्याच दिवस असं होतं की मला त्याच्या अगोदर माझी ट्रेनिंग संपवावी लागते. तर मी आणि माझी एक रनिंग बडी आहे शीतल कारिया म्हणून. तर आम्ही दोघं असं ठरवलं की आम्ही दोघं 3:45 ला म्हणजे ज्या दिवशी माझं पहिलं सेशन 5:45 ला असतं त्या दिवशी आम्ही 3:45 ला उठतो, 4:30 ला भेटतो. ओके. 4:30 to 5:30 त्या दिवशी आम्ही 1 तास रनिंग वगैरे करतो आणि दुपारी वर्कआउट. बाकीचे दिवस आम्ही लोक 5 वाजता सुरू. बरं. पण तुमचा फिटनेस मंत्र नेमका काय आहे तो जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल. फिटनेस मंत्र म्हणजे असं कीप डुईंग इट, कन्सिस्टंट. म्हणजे भले आज माझ्याने होत नाहीये तर ठीक आहे, खूप नाही ऍटलीस्ट 10 मिनिटं का होईना मी माझ्या बॉडीसाठी देत. ओके. पण हल्ली आपण बघितलं की आरोग्याच्या समस्या फार जाणवतात. म्हणजे लठ्ठपणा असेल, ते वजन कधी कधी कमी होत नाही किंवा अनेक आता बैठे काम केल्यानंतर सुद्धा बराच त्रास होतो, असे अनेक तक्रारी सुद्धा तुमच्याकडे येत असेल. मग आरोग्य चांगलं राखण्यासाठी नेमकं काय करावं आणि अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल? आरोग्य राखण्यासाठी मोस्टली मी एवढं सांगेन की प्रत्येकाकडे बराच टाइम असतो, ज्यांचा शेड्यूल हेक्टिक पण असतो त्यांना पण पॉसिबल म्हणजे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे आपलं शरीर खूप गरजेचं आहे. तर त्या आपल्या शरीरासाठी आपण दिवसातून 45 मिनिट कधीही काढू शकतो. तर ते आपण काढून भले असं काही तुम्ही मोठं काही करू नका, पण 45 मिनिट जाऊन तुम्ही वॉक जॉब सुद्धा करताय तरी पण तुमची ती आरोग्य चांगलं राहतं. धन्यवाद मॅडम. फार सुंदर वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्ही ज्या काही टिप्स दिल्यात त्या आमच्या दर्शकांसाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. तर धन्यवाद आणि तुमचा प्रवास असाच सुरू राहू दे. तसेच मॅरेथॉन स्पर्धा आपण जिंकत राहा आणि आम्हाला मुलाखतीची संधी मिळो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर या होत्या श्वेता गावडे, ज्यांनी 70पेक्षा जास्त मॅरेथॉनही जिंकल्यात आणि आता त्या फिटनेस ट्रेनर म्हणून काम करत आहे. प्रत्येकाकडे वेळ असतो, मात्र त्यासाठी आपण थोडीशी काळजी घेऊन काम केलं तर त्याचा फायदा आपल्या सगळ्यांनाच होईल असंही त्यांनी सांगितलंय. तर आजच्या भागात आज आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया एका वेगळ्या मुलाखतीसह. धन्यवाद.